नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आवडते मोदक बघणार आहोत। पण आजचे मोदक हे आपण तिळापासून बनवलेले आहेत। एकदम खव्याच्या पेढ्यासारखे किंवा खव्याच्या मोदकांसारखेच हे मोदक दिसतात। चवीला पण खूप अप्रतिम लागतात आणि एकदम झटपट होतात। रेसिपी मी नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर इथं मी कढई गरम करत ठेवलेली आहे। गॅसची फ्लेम स्लो आहे आणि याच्यामध्ये मी हे 1/3 कप हे तीळ आहेत, पांढरे तीळ ते आणि 4 काजूगर आणि 4 बदाम असं मी भाजून घेणार आहे। तीळ जास्त करपवून घ्यायचे नाहीयेत, तीळ आपल्याला हलके गरमच करून घ्यायचे आहेत, खूप जास्त गरम करायचे नाहीयेत। तीळ काढून घेतलेले आहेत मी आणि त्याच कढईमध्ये मी अर्धा कप हे दूध घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी ही 1/4 कप साखर घातलेली आहे। हे बघा, तुम्ही दूध इथं कुठलंही वापरू शकता, गाईचं किंवा म्हशीचं। आणि मी हे उकळवत ठेवलेलं आहे। हे बघा, साखर मिक्स करून घेतलेली आहे आणि आता मी हे उकळवत ठेवलेलं आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे। खूप सुंदर असे हे मोदक तयार होतात। तुम्ही नक्की हे मोदक एकदा ट्राय करा। तर मगाशी तीळ आहेत ते मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत। पूर्ण तीळ गार करूनच घ्यायचे आणि नंतर मग मी हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेले आहेत आणि याची आपल्याला एकदम बारीक अशी पूड करून घ्यायची आहे। हे बघा, दिसायला तर हे मोदक एकदम खव्याच्या मोदकांसारखेच दिसतात, पण हे तिळाचे मोदक आहेत, चवीला पण तितकेच अप्रतिम लागतात। हे बघा, मगाचं जे आपलं दूध उकळवत आहे त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलचीची पूड घातलेली आहे आणि 2 मोठे चमचे ही दूध पावडर आहे ती घातलेली आहे। फक्त ती घालतानाचा व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे। आणि नंतर मग आपण जी पूड करून घेतलेली आहे तिळाची ती याच्यामध्ये घातलेली आहे आणि सगळं मी हे छान एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे। हे बघा, आणि मी हे सगळं छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा, आणि याच्यामध्ये मी 2 चिमूटभर हा खाण्याचा ऑरेंज कलर आहे किंवा केसरी रंग आहे तो घातलेला आहे आणि आता मी हे छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा, आणि पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे सतत मिक्स करून एकत्र करून घ्यायचं आहे। याच्यामध्ये मी 1 चमचा तीळ घातलेले आहेत। मगाशी जे भाजून ठेवलेले तीळ त्याच्यातले तुम्ही 1 चमचा तीळ बाजूला ठेवले तरी चालेल किंवा हे तीळ स्किप केलं तरी चालेल। आणि आता मी हे सतत मिक्स करत त्याचा एक गोळा होईपर्यंत हे सतत मी मिक्स करून घेतलेला आहे। हे बघा, गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि हे सतत मिक्स करून घ्यायचं। आणि हे बघा, याचा एक मस्त असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे। एकदम 5 ते 7 मिनिटांमध्येच हा गोळा तयार होतो, एकदम झटपट अगदी हा गोळा तयार होतो। हे बघा, इतपत घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत मिक्स करून घ्यायचं आहे। आणि नंतर हे मिश्रण जे आहे ते मी एका प्लेटवर काढून घेतलेलं आहे। हे बघा, मस्त घट्टसर आपला गोळा आहे, त्याच्यामुळे आपले मोदक जे आहेत ते खूप छानच बनणार आहेत। आता हे जे मिश्रण आहे ते मी पसरवून घेतलेलं आहे आणि आता हे मी गार करून घेणार आहे। हे बघा, मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं। मिश्रण थंड झाल्यानंतर थोडं अजून घट्ट होतं आणि आपले मोदक आहेत ते फार परफेक्ट असे मोदक तयार होतात। मिश्रण गार झालेलं आहे। हे बघा, सगळं मिश्रण मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि हे छान असं मळून घेतलेलं आहे। हे बघा, त्याच्यामुळे मोदकाचा जो शेप आहे तो खूप छान येतो। छान असं मळून घ्यायचं। मिश्रणाला मस्त अगदी तिळाचं तेल आहे ते सुटलेलं आहे। हे बघा, हाताला पण तिळाचं तेल लागलेलं आहे आणि छान असा मी याचा गोळा करून घेतलेला आहे। हे बघा, आपल्या कणकेपेक्षाही थोडासा घट्टसर असा हा गोळा झालेला आहे। मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे मिश्रण घातलेलं आहे। थोडं दाबून हे मिश्रण या साच्यामध्ये भरायचं आहे, म्हणजे मोदकाचं जे पुढचं टोक आहे ते खूप छान येतं। हे बघा, मस्त असं दाबून घ्यायचं मिश्रण आणि सगळं मिश्रण मी या साच्यामध्ये व्यवस्थित भरून घेतलेलं आहे। हे बघा, मस्त असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि नंतर अलगदपणे हा साचा उघडून घ्यायचा। हे बघा, अगदी अलगद हा साचा उघडून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता फार सुरेख असे हे मोदक तयार झालेले आहेत आणि एकदम झटपट आणि एकदम कमी खर्चात असे मोदक तयार झालेले आहेत। खव्याच्या मोदकांनाही पाठी काढतील इतके सुंदर
असे हे मोदक तयार झालेले आहेत। तुम्ही बघू शकता फार अप्रतिम असे हे मोदक तयार झालेले आहेत। हे बघा आणि एकदम झटपट आणि करायला पण एकदम सोपे असे हे मोदक आहेत। तर तुमच्या लाडक्या गणपती बाप्पासाठी तुम्ही हे मोदक नक्की बनवा। जर कोणाला प्रसाद म्हणून द्यायचं असेल तरी पण तुम्ही हे मोदक बनवू शकता। झटपट होणारे असे हे मोदक आहेत। तुम्हाला अजून एक मी मोदक बनवून दाखवते। मस्त प्रेस करून घ्यायचं मिश्रण सगळं आतमध्ये आणि नंतर हे मोदक काढून घ्यायचं आहे त्या साच्यांमधनं। फार कमी खर्चात, कमी वेळेत आणि तितकेच चविष्ट असे हे मोदक तयार होतात। तर ही जी रेसिपी आहे ती तुम्ही नक्की एकदा ट्राय करा। तुम्ही जर एकदा बनवलेत ना तर तुम्ही नक्की हे पुन्हा पुन्हा बनवाल। इतकी सुंदर ही रेसिपी आहे। तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।